मी आज मेथीचे लाडू करणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं पहिलं साहित्य म्हणजे मेथी। तर ही मेथी काय केली बघा, जास्त नाही बघा, थोडीशी नुसती गरम करून घेतली आहे, जास्त भाजायची नाही, जास्त भाजलं तर कडवटपणा येतो। तर आता ही मी भाजली आहे, मिक्सर लावून ह्याची मी रवा अशी पूड करणार आहे आणि ती ना हे भिजेल एवढ्या तुपात मी भिजवून ठेवणार आहे। तर मी ह्याची पहिल्यांदा हे काय म्हणते, हे 2 दिवस भिजत ठेवायचं आणि पुढची जे साहित्य आहे ना ते तुम्हाला नंतर दाखवणार आहे। तर ही मेथी मी अशी गरम करून फक्त घेतली आहे बघा, रंग अजिबात बदललेला नाही आहे। तर आता ही मी पूड करते आणि नंतर तुपात भिजवून ठेवते। हे बघा, मी ही मेथी ना मिक्सरला लावून घ्यायची बघा, अशी म्हणजे खसखशीचं पीठ काढलं त्याचं। ही मी 100 ग्रॅम मेथी घेतलेली होती ना। आता हे बघा, हे मी तूप इथे गरम करून घेतलं आहे आणि हे तूप आहे ना मी या मेथीच्या पिठामध्ये घालणार आहे आणि हे 2 दिवस मी असं मुरत ठेवणार आहे। बघा, चांगलं असं ढवळून घ्यायचं, म्हणजे काय होतं माहिती आहे, संपूर्ण मेथी जी आहे ना थोडासा त्याचा कडवटपणा पण कमी होतो आणि लाडू छान बरेच दिवस टिकतात। तर हे बघा, हे असं करून ठेवायचं, म्हणजे काय होईल, हे सगळं तूप आहे ना ही मेथी जे पीठ आहे ते शोषून घेणार आणि लाडू एकदम चविष्ट होतात। आता मेथी ना खूप औषधी आहे, बाळंतीला जर आपण हे लाडू जर दिले ना तर तिची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्याचे सांधे दुखतात, कंबर वगैरे दुखते ना, हे सगळं त्याने काय होतं, कमी होतं। तर अशा प्रकारे ह्या तुपामध्ये मी 2 दिवस आता हे मेथीचे पीठ आहे हे मी इथे असं ठेवणार। नंतर तुम्हाला जेव्हा लाडू करेन ना ते तुम्हाला दाखवेन, हे तुम्हाला एकदम सुकं झालं दिसणार आहे। हे सगळं ही मेथी जी आहे ना ते शोषून घेतं ते तूप। आता इथे बघा, मी चुकून मिक्स केलं ते, हे मी 1.5 वाटी मूग घेतले आहेत आणि 2 वाटी हे बघा गहू। हे गहू मी तुम्हाला लाडू करताना दाखवले, चांगले खरपूस भाजून घेतले आहेत बघा, जास्त भाजलेले नाही आहेत पण चांगले ते फुलतात असे चांगले भाजून घेतले आहेत। आता हे घरगुतीवरनं मी हे मूग आहे ते सालीसकट, कारण ह्या सालीमध्ये जीवनसत्व असतं ना, म्हणून सालीसकट मी लाडवासारखं एकदम बारीक नाही पण मीडियम साईजचं मी दळून आणणार आहे आणि नंतर मग ह्याच्यात गूळ घालून वगैरे लाडू करणार आहे। हे बघा, खारका पण मी आणल्या होत्या, त्याच्याशी तुकडे करून ठेवले आहेत आणि आता हे मी मिक्सर लावण्याची पावडर करून ठेवणार आहे, याच्यात बदाम घालणार आहे, त्याची पावडर करून ठेवणार आहे आणि लाडू करते तुम्हाला प्रत्यक्ष नंतर मी दाखवेन। तर 2 दिवस आपण हे मेथीचं जे पीठ आपण काढलं आहे हे तुपामध्ये आपण चांगलं मुरून घेऊया। हे बघा, त्या दिवशी मी ही मेथी तुपामध्ये भिजवून ठेवलेली, 2 दिवसापूर्वी ठेवलेली। आता मी मेथीचे लाडू करणार आहे ना, सगळं साहित्य मी एकत्र करून घेतलं आहे, म्हणजे सगळं भाजून सगळं घेतलेलं आहे। तर हे मी आहे ना मेथी 100 ग्रॅम घेतलेली, ती भाजून जराशी गरम करून मिक्सरला लावून तिचं हे तुपामध्ये भिजवून ठेवलेली, म्हणजे काय होतं त्याचा ना म्हणजे कडवटपणा थोडा कमी होतो, समजलं ना। आणखीन आता त्याच्यासाठी बघा, हे घेतलं आहे मी खारीक ना, हे खारीक घेतले, खारीकची आणि बदामाची पूड करून घेतली आहे। नंतर हे सुकं खोबरं चांगलं किसून भाजून घेतलं बघा, म्हणजे कलर बदलला नाही आहे। हे सुकं खोबरं ना, अशा 2 वाट्या मी किसल्या आणि त्या गरम करून घेतल्या। हे 100 ग्रॅम हालीम आहे, तो पण चांगला फडफडून भाजून घेतला, जसं आपण खसखस किंवा तिळ्यापासून त्या पद्धतीने। आणि हे 200 ग्रॅम डिंक, तो मी तुपामध्ये तळून हे बघा भाजून जे असं खरखरीत रवा करून घेतलेला आहे। हे एवढं साहित्य आणि याच्यामध्ये वेलची आहे बघा, वेलची मिक्सर लावून घेतली आहे। आता बघा, पहिल्यांदा काय करणार आहे ते, तर मी हे ना सगळं हे पीठ आहे ना, 1.25 किलो आहे पीठ, 1.5 वाटी हे घेतलं मूग घेतलेले आणि 2 वाटी गहू ते भाजून मी घेतले, हे 1.25 किलो झालं हे पीठ त्याचं। आणि हे सगळं मिळून ह्याच्यामध्ये गूळ म्हणजे 1 किलो गूळ घेतला आहे बघा हा। आता मी काय करणार आहे, हा गूळ आहे ना ह्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार, म्हणजे हे गुळाचे खडे आहेत ना ते सगळे त्याच्यामध्ये काय होतील, म्हणजे मेल्ट होतील ह्या पिठामध्ये। म्हणून मी काय करणार आहे, हे असं मिश्रण करून, जसे आपण लाडवाला कसं बघा, मी मागच्याला लाडवाला असतो मी मुगाचे लाडू केलेले ना, ते असं दाखवलं होतं। तर हे असं करून घेतलं ना की काय होतं, आपला गूळ परत म्हणजे खडे ते मोडत राहायला नको हाताने, तर मिक्सर लावून घेतले की चांगलं ते एकजीव होऊन जाईल हे पीठ आणि गूळ। आणि नंतर मग सगळं सामान एकत्र मिक्स करणार आहे आणि त्याच्यामध्ये जरासं तूप गरम करून घालणार आहे आणि लाडू वळणार आहे, झाले। पण हे बघा, खूप याची म्हणजे सगळं ना तयारी आधी करून घेतली तर लाडू आपल्याला पटकन वळता येतात। मला त्याच्या आधी 2 दिवस मी हे करून घेतले। हे पीठ पण मी भाजून, गहू आणि मूग भाजून ते घरघंटीवरनं दळून आणलं। हे बघा, ह्या पद्धतीने असं थोडं पीठ घेऊन मी मिक्सरला लावून घेणार आहे, म्हणजे जसं लाडवाला आपण करतो असं हे खडे आहेत ना हे गुळाचे, हे सगळे म्हणजे त्यात बारीक होऊन
एकजीव होईल हे पीठ सगळं. तर आता मी हे सगळं पीठ पहिल्यांदा तयार करते, नंतर तुम्हाला दाखवते. हे पीठ आहे ना, ह्याच्यात आपल्या समजा मुगाचे लाडू आपण करत असतो ना, तर ह्याच्यात आपण मेथी न घालता बाकी सगळं साहित्य घालून त्याचेसुद्धा आपण लाडू करू शकतो बघा. हे असेच आपल्याला खायला मुलांना लाडू करायचे असतील ना, तर म्हणजे पौष्टिक लाडू, मला मेथी घालायची नाही. आता डिंकसुद्धा पौष्टिकच आहे. डिंकामुळे आपले सांधे दुखतात, कंबर दुखते, म्हणजे जे सांधे जे जॉईंट्स दुखतात ना, त्याच्यावर हे म्हणजे डिंक चांगला असतो. तसंच हालीमसुद्धा दुखी असते कमरेची वगैरे, त्याच्यासाठी सुद्धा हालीम हा सुद्धा उपयोगीच आहे. मग ते अशा प्रकारे सगळं साहित्य घेऊन आपण त्याचे असे सुद्धा लाडू बांधू शकतो. आणि बाळंतीणीसाठी मेथी लाडू करतात किंवा इतरही नॉर्मल लोक मेथी लाडू खातात. कारण मी तुम्हाला सांगितलं, मेथी ही रोगप्रतिकारक आहे आणि मेथीमुळे म्हणजे आपले जे काय हातपाय दुखतात ते सुद्धा त्याने कमी होतात. तर समजा ज्यांना कोणाला मेथी आवडत नसेल तर मेथी न घालता सुद्धा आपण अशा प्रकारे लाडू बनवू शकतो. आता मी सगळं पीठ आहे ना, हे मिक्सर लावून बारीक करून घेते. हे बघा, आता मी ह्या पिठामध्ये ना गूळ मिक्स केलं आहे बघा. एकही म्हणजे खडा राहिला नाही. मिक्सर लावून घेतल्यामुळे ना हे पीठ आणि गूळ हे सगळं एक मिश्रण एक झालेलं आहे. आता काय करणार आहे, ही जी मेथी मी घातलेली तुपात ना, तर ती ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे बघा. हे अशा प्रकारे लाडू केलात ना, तर न खाणारी सुद्धा लोक हे लाडू खायला लागतील. इतकं त्याच्यामध्ये काय होतं, जे कडवट पण जास्त लागत नाही ह्याला. आणि नंतर हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ना, लागलं तर आपण वरनं काय करायचं आहे, तूप घालायचं आहे. नंतर हा हालीम घालते. हा डिंक, आपण तुपातच चांगला तळून घेतलेला आहे. नंतर ही ह्याची बदाम आणि खारूक त्याची पूड घालते. तुम्ही काजू म्हणजे बाळंतीला द्यायचं असेल तर काजू विशेष नाही घालायचे, बाकी सगळं घातलं तरी चालतं. आणखीन तुम्हाला बदाम वगैरे घालायचं असते, पिस्ता, तरी सुद्धा चालेल. आता सुकं खोबरं घालायचं बघा. हे सगळं मिश्रण आहे ना चांगलं आता एकजीव करून घ्यायचं. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण तूप घालवायचे लाडू वळायचे आहेत. वेलची घालायची अजून आहे. हे लाडू समजा आपण बाळंतीला दिले ना, तर ह्याने काय होतं म्हणजे तिच्या शरीरात मी खरं बाळंतपण म्हणजे पुनर्जन्मच असतो तो. तर त्यामुळे सगळ्यात आतमधल्या ज्या स्नायूंच्या दुखापत झालेल्या असतात, कंबर वगैरे दुखते, पाय दुखतात, तर ते ह्याने हा लाडू खाल्याने पौष्टिक लाडू आहे, त्याच्यामुळे दुखी जरा कमी होते. कारण हालीम, डिंक, हे सगळं काय आहे, मेथी, हे सगळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालतो आहे. आणि पौष्टिक लाडू करतो आणि तुपात करतो आहे मग आधी. आता चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये काय करायचे, वेलची पावडर घालायचे. हे आणि हे पीठ बघा, मी गहू ते 2 पेले आणि 1.5 पेला मूग आहेत ना, ते भाजून घेतले होते. तरी मी पीठ ना ते तुपावर जरा परतवलं. म्हणजे काय, जास्त दिवस समजा राहिले तर ते खराब होता कामा नाही, किंवा त्याला नाही वास येणार नाही. पण सांगते, चांगल्या ठिकाणी बरणी चांगले भरून ठेवायचे. सुक्या हाताने एखादा लाडू काढून घ्यायचा आणि तो खायचा असं. हे बघा, चांगलं असं सगळ्या मिश्रणाला आपण सगळं मिश्रण पण एकजीव करून घेतलं आहे बघा. हे असे पण होतील, पण ते काय होणार माहिती आहे, पटकन ते म्हणजे पटकन मोडतील. म्हणून थोडंसं तूप घातलं की ते चांगले एकजीव लाडू होणार आहेत. हे बघा, दिसतंय ना आतमध्येवरती बघा हालीम आणि खसखशीत झालेत, कारण आतमध्ये डिंक घातलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी बघा तूप गरम करून आणलं आहे, ते तूप थोडंसं याच्यामध्ये मी घालते. आधी सगळ्याला घालायचं, असं थोडं थोडं घेऊन त्याला तूप लावून घ्यायचं आणि लाडू करायचे.
आपल्याला हवे त्या आकाराचे आपण आता लाडू करून घेऊया. हे लाल सगळं मिश्रण एकजीव केल्यानंतर ना, एकत्र केल्यामुळे इतका सुंदर सुवास याला येतोय ना. हे बघा, हे आता मी हे लाडू तयार केले आहेत. हे सगळं मिश्रण तुम्हाला दाखवलं होतं कसं करायचं मिक्स ते, आणि त्याप्रमाणे ह्या आकाराचे तुम्ही ह्याच्याशी लहान हवे तर लहान तुम्ही लाडू करू शकता, पण मी हे मीडियम आकाराचे लाडू केले आहेत. हे बघा, आतमध्ये चांगली ह्याची डिंक पण दिसतोय, वरती हालीम दिसतोय सुगो खोबरं घालून पौष्टिक असे हे मेथीचे लाडू, मेथी आणि डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. तर मंडळी, आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण असे पौष्टिक मेथीचे आणि डिंकाचे लाडू बनवून बघा. ते कसे झालेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.